संघवी 31st प्लॅन कितें गो? प्लॅन काही नाही ग, गोव्यातच आहे ना. तुझा काय प्लॅन? आयज हांव अवॉर्ड शो पळयतले आनी मागीर हांव सुशेगाद न्हिदतलें. गोव्यात आहेस आणि आज 31st तू झोपणार. गोव्यात सगळे जगभरातले लोक येतात आणि पार्टी करत असतात. 31st असेल, न्यू इयरचं सेलिब्रेशन असेल, पण जगभरातनं ही लोक येतात. गोवेकर यावेळी काय करतात जाणून घ्यायचंय. लेट्स गो. थेट घरच्या वाटेवर जाणार. Why you all want my plan? Why should I tell? It's personal. काही थोड्या मित्राबरोबर बसणार 160 रुपयाचा खंबा आणि बाकीचा चकणा. निवांत चिल्ड काहीतरी मासे खाणार. अजून पगार झाला नाही, कोणी बोलवलं तरच जाणार. घरा वचून एन्जॉय करपाचे फॅमिली वांगडा. Some New Year dance to enjoy the start of this new year. So New Year is going to be more of family time. विविध तऱ्हेचे जेवण ते ट्राय करतात. काही नाही, आज शनिवार आहे त्यामुळे आम्ही व्हेज. आज गोवन आमचे प्लॅन असतात ते सदा फ्रेंडाचे मस्त जेवण जेवणार आहे. झोपून टाकणार आहे.